कन्स्ट्रक्शन ऑफ सीडीएनए लायब्ररी. त्यामुळे थोडासा डिस्क्रिप्टिव्ह पार्ट किंवा एक्झामच्या दृष्टीने तो पार्ट थोडासा लेंदी असणार आहे तुमच्यासाठी. वेगवेगळ्या मेथड्स तुम्हाला डायग्राम्स तयार कराव्या लागणार आहेत. येथे लक्षात एक्झाम मध्ये त्या मेथड्स विचारल्या जाऊ शकतात. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉइंट आपण बघतोय, दॅट इज क्लोनिंग सी डीएनए इन टू वेक्टर्स. सो दिस इन लास्ट लेक्चर वी हॅव डिस्कस दिस पॉइंट. इन दिस पॉइंट वी हॅव सीन द डबल स्ट्रँडेड सी डीएनए मॉलिक्युल्स, दे आर लायगेटेड विथ लिंकर मॉलिक्युल्स. वाय? बिकॉज टू क्लोन सी डीएनए इन टू वेक्टर्स, दिस डबल स्ट्रँडेड डीएनए सी डीएनए शुड हॅव द स्टिकी एंड्स ऑर द कोहेझिव्ह एंड्स. ओके, की जेणेकरून त्याचं इफिशियंट लायगेशन केलं जाईल. समजतंय? जर ब्लंट एंड्स असतील त्या सीडीएनए ला तर त्याचं व्यवस्थित लायगेशन होणार नाही. इफिशियंटली ते दोन मॉलिक्युल्स एकमेकांबरोबर लायगेट होणार नाही. अँड सो फॉर इफिशियंट लायगेशन द सीडीएनए शुड हॅव स्टिकी एंड्स ऑर द कोहेझिव्ह एंड्स. अँड सो टू इन्सर्ट द स्टिकी एंड्स ऑर द कोहेझिव्ह एंड्स, फर्स्ट ऑफ ऑल द डबल स्टँडर्ड सीडीएनए मॉलिक्युल it is ligated with the linker molecule. Linker molecules, these are the double stranded DNA fragments having the site for the restriction enzymes, that is they have restriction sites. Ite laksha. And so hello ma'am, ha aawaz yetoy ka? Tumhi screen share keli aha ka? Nahi keli aahe, khara disat nahi aahe ka? Nahi. And ma'am tumcha paathi magcha music cha khup aawaz yetoy. Ha te nemka ta. दिसते स्क्रीन सगळ्यांना? स्क्रीन दिसते का? So, CDNA, double stranded CDNA is first prepared to insert into the vectors, either patch vectors or plasmid vector. For this, we have to add or incorporate sticky ends or the cohesive ends at the both ends of the double stranded CDNA molecule. And for this purpose, we use or we ligate the linker molecule for the both ends of the CDNA molecule. And then this step is followed by the lysation with restriction endonuclease enzymes. And so it generates the restriction fragments with sticky ends or cohesive ends. At the same time, the vector DNA म्हणजे काय आपण मागच्या बघितलं होतं. सो दिस वेक्टर डीएनए दे आर ऑल्सो डायजेस्टेड विथ द सेम डायजेस्ट सेम रेस्ट्रिक्शन एन्झाइम्स टू प्रोड्यूस द कॉम्पॅटिबल स्टिकी एंड्स. दोन्हीसाठी आपल्याला सेमच रेस्ट्रिक्शन एन्झाइम यूज करायचे की जेणेकरून जे स्टिकी एंड्स तयार होतील ते कॉम्पॅटिबल असतील अँड दे गेट इझिली लायगेटेड. Also we have seen the different kinds of cloning vectors can be used, but plasmid and lambda vectors, they are more commonly used. Lambda phage, it generally provides a selection for longer cDNA. Generally cDNA, it has the size approximately 10 kilobase. येतं लक्षात? साधारण 10 किलोबेस च्या प्लस मायनस साइज त्याचा असतो. आणि लॅम्बडा फॅज, इट हॅज द कपॅसिटी टू कॅरी द जीन्स of the size 9 to 23 kilobases. And so lambda phage is most suitable for the longer cDNA molecule. The another vector used is plasmid. Plasmid is conventional plasmid, म्हणजे तो फार आधीपासून किंवा रेग्युलरली वापरला गेला आहे याच्या आधी. तर प्लाझ्मिड इट इज जनरली यूज फॉर द high level expression of proteins. When we want to study the expression of proteins or we want to study the characters of the proteins or the gene products, at that time we can use the plasmid as a vector. Ite lakshat? Expression library sati, expression cDNA library sati, generally upon plasmid vector use karu shakto. But lambda vectors are commonly preferred as compared to plasma vectors because it is it has many advantages over the plasmid vectors. The first is of preparation, stability, storage and transportation. Ha point apan magre discuss kela hota. It can easily handle and store large number of phage clones as compared to bacterial colonies. Phage lysate tumhi aikla asel,
ते म्हणजे वेगवेगळ्या व्हेरिएबल कंडिशन्स ला स्टेबल असतं, स्टोरेज इझी आहे, ट्रान्सपोर्टेशन त्याचा इझी जातो करायला ऍज कम्पेअर टू बॅक्टेरियल कॉलनीज. म्हणजे प्लेट वर कॉलनीज प्रिझर्व करणं किंवा त्या स्टोअर करणं, त्याचं ट्रान्सपोर्टेशन, ह्याला थोडासा लिमिटेशन येऊ शकतं ऍज कम्पेअर टू फास्ट रायसेस. दीज आर मोर डिझायरेबल वेन लार्ज नंबर ऑफ रिकॉम्बिनेंट्स आर रिक्वायर्ड फॉर क्लोनिंग लो अबंडंट एमआरएनएज. लो अबंडंट एमआरएनएज हाही पॉइंट आपण डिस्कस केला होता, आठवतंय का? लो अबंडंट एमआरएनएज म्हणजे काय? तर एखादा जीन कमी प्रमाणात एक्सप्रेस होत असेल, एक्सप्रेशन लेवल त्याची जर कमी असतील, तर अशा वेळी त्याच्यापासून तयार होणारे एमआरएनएज सुद्धा काय असणार आहेत? कमी प्रमाणात असणार आहेत. सो दे आर लो अबंडंट एमआरएनएज. आणि मग लो अबंडंट एमआरएनए जर असेल आणि तो जर त्या लायब्ररीमध्ये त्याची इन्सर्शन फ्रिक्वेन्सी किंवा तो क्लोन होण्याची फ्रिक्वेन्सी जर आपल्याला वाढवायची असेल, तर आपल्याला मोठ्या प्रमाणात क्लोन्स किंवा रिकॉम्बिनेंट क्लोन्स तयार करावे लागतात. येते लक्षात? समजतंय का? जर तो एमआरएनएचा ऑलरेडी काय म्हणतो आपण अमाऊंट कमी असेल, तर त्याच्यापासून तयार होणारा सीडीएनए सुद्धा कमी प्रमाणात तयार होईल आणि त्यामुळे तो सीडीएनए जास्तीत जास्त म्हणजे त्याची प्रोबॅबिलिटी असावी की जेणेकरून त्या सीडीएनए लायब्ररीमध्ये तो त्या रिकॉम्बिनेंट क्लोन्स मध्ये इन्सर्ट केलेला असेल. ही जी प्रोबॅबिलिटी वाढवायची असेल तर आपल्याला रिकॉम्बिनेंटचा नंबर वाढवावा लागतो. येथे लक्षात? आणि रिकॉम्बिनेंटचा नंबर वाढवायचा असेल तर आपल्याला फाज वेक्टर्स हे सुटेबल असणार. एक्झाम्पल ही आपण बघितलं होतं, लॅट इज लॅमडा झॅड वेक्टर. सो इथपर्यंत आपण मला वाटतं बघितलं होतं. देन क्लोनिंग सी डीएनए इन टू प्लाझ्मिड वेक्टर. सो हियर double stranded cdna molecule, it is first ligated with the linker molecules. Linker molecules, they have restriction endonuclease site. The enzyme used for this purpose is dna ligase. So dna ligase, it incorporate the linkers at the both ends of the cdna molecule. Then this step is followed by the digestion with restriction endonuclease. Restriction endonuclease cuts the linker molecule to form or to generate the sticky ends at the both ends of the cdna molecule. So here we get the restriction fragments of the double stranded cdna molecule, that is cdna molecule with sticky ends. At the same time, the plasmid is opened by using the same restriction endonuclease enzyme. This plasmid is cut by using the restriction endonuclease enzymes. Samajhla? Means dohi vector as well as सीडीएनए मॉलिक्युल दोन्ही आपण काय केलेत? कट किंवा त्याचं ओपन करून घेतलंय आणि त्याचे दोन्ही एंड्स कसे असणार आहेत? स्टिकी एंड्स असणार आहेत. फॉर दिस पर्पज वी यूज द सेम रेस्ट्रिक्शन एंडोन्युक्लियस एन्झाइम. इन नेक्स्ट स्टेप, दिस कट प्लाझ्मिड्स, दे आर मिक्स्ड विथ द डायजेस्टर लिंकर सीडीएनए मॉलिक्युल अँड द प्रपोर्शन वी हॅव टू मेंटेन इन सच अ वे दॅट द मोस्ट ऑफ द सीडीएनए एंड्स विल anion or will form the hydrogen bonds with the most of the sticky plasmid ends. Ete lakshat, we have to mix the linear plasmid with double stranded cdna molecules having the sticky ends. So he mix karताना त्यांचा proportion हा एक महत्त्वाचा किंवा critical point असणार आहे की अशा concentration मध्ये, अशा proportion मध्ये दोन्ही mix करायचे की जेणेकरून most of the sticky ends of the double stranded cdna molecules, they will anion with the sticky ends of the plasmids. इथे लक्षात? म्हणजे दोन्ही एंगेज होतील, ते दोन्ही एकमेकांबरोबर बाइंड केले जातील. अदरवाइज जर कॉन्सन्ट्रेशन किंवा प्रपोर्शन जर इम्बॅलन्स झालं तर सगळ्याच्या सगळ्या प्लाझ्मिड्स हे सगळ्याच्या सगळ्या सीडीएनए मॉलिक्युल्स बरोबर त्यांचं लायगेशन होणार नाही, त्यांचं किंवा रिकॉम्बिनंट डीएनए मॉलिक्युल्स तयार होणार नाहीत. येथे लक्षात? सो प्रपोर्शन हा इथे एक महत्वाचा पॉइंट आहे. देन द डीएनए लायगेज एन्झाइम, इट इज मिक्स्ड और इट इज ऍडेड टू दिस रिएक्शन मिक्सचर. दिस डीएनए लायगेज एन्झाइम, इट फॉर्म्स द फॉस्फोडायस्टर बॉन्ड बिटवीन द प्लाझ्मिड अँड सीडीएनए मॉलिक्युल अँड सो इट कम्प्लीट इज द रिकॉम्बिनंट सर्कल ऑफ डीएनए मॉलिक्युल. येथे लक्षात? सिंपल पॉइंट आहे. Here, the linear plasmid with sticky ends are they are mixed with the double stranded cDNA molecules with sticky ends. Proportion balance गरजेचं आहे. त्याच्यानंतर डीएनए लायगेज एन्झाइम हे मिक्सिंग केल्यानंतर काय होणार आहे? हे जे स्टिकी एंड्स आहेत त्या स्टिकी एंड्स मध्ये हायड्रोजन बॉन्ड्स तयार होतील. इथे लक्षात? अनिलिंग होईल त्यांचं. देन वी ऍड डीएनए लायगेज एन्झाइम विच फॉर्म द फॉस्फोडायस्टर बॉन्ड्स बिटवीन द प्लाझ्मिड मॉलिक्युल अँड
cDNA molecule, and so it leads to formation of recombinant circular DNA. So this step is very simple. So there are another methods. आता आपण काय बघितलं की क्लोनिंग करण्यासाठी आपण काय युज करत होतो, लिंकर मॉलिक्युल्स युज करत होतो की ज्यांच्यामध्ये रेस्ट्रिक्शन साईट असते आणि नंतर मग जी रेस्ट्रिक्शन साईट आपण तिथे वापरली तर सेम एन्झाइम रेस्ट्रिक्शन एंडोन्युक्लियस एन्झाइम वापरून ते लिंकर मॉलिक्युल्स कट करायचे अँड देन वी गेट द रेस्ट्रिक्शन फ्रॅगमेंट्स ऑफ सीडीएनए मॉलिक्युल्स. देर इज अनादर मेथड, दॅट इज होमोपॉलिमर टेलिंग मेथड फॉर क्लोनिंग सीडीएनए इन टू वेक्टर. होमोपॉलिमर्स, होमोपॉलिमर्स म्हणजे काय, तर पॉली ए टेल और पॉली सी टेल, पॉली जी टेल्स म्हणजे सेम न्यूक्लियोटाइड्सची आपण ऑलिगो न्यूक्लियोटाइड्स तिथे वापरून त्याची टेल त्या सी डी एन ए मॉलिक्युलला ऍज वेल ऍज त्या वेक्टर मॉलिक्युलला ऍड करायची किंवा तिथे इन्सर्ट करायची की जेणेकरून कॉम्प्लिमेंटरी स्टिकी किंवा कोहेसिव्ह एंड्स तयार होतील आणि ग्लायकेशन व्हायला मदत होईल. सो इन दिस फिगर ऍट द राईट कॉर्नर वी हॅव सीन, वी कॅन सी दिस प्रोसेस ऑफ सी डी एन ए सिंथेसिस. ते का लक्षात आठवती हे मेथड, सेल्फ प्राइमिंग मेथड आठवते का, फर्स्ट मेथड आपण बघितली होती की ज्याच्यामध्ये सी डी एन ए मॉलिक्युल फर्स्ट स्ट्रँड ऑफ सी डी एन ए मॉलिक्युल तयार झाला की तो त्याचा जो थ्री प्राइम एंड असतो तो थोडासा टर्न होतो किंवा हेअरपिन लूप स्ट्रक्चर तयार होतो तिथे. दिस हेअरपिन लूप स्ट्रक्चर इट नाउ ऍक्ट्स ऍज अ प्राइमर फॉर द सिंथेसिस ऑफ सेकंड स्ट्रँड ऑफ सी डी एन ए. ते लक्षात, आणि त्याच्यानंतर पुढच्या स्टेपमध्ये आपण काय करत होतो, एस वन न्यूक्लियस एन्झाइम युज करून ही जे हेअरपिन लूप स्ट्रक्चर आहे ते क्लीव केलं जात होतं की जेणेकरून वी कॅन गेट the double stranded cDNA molecule. But this double stranded cDNA molecule now have blunt ends at its both end. इथे लक्षात, दोन्ही साइडला काय असणार आहेत, blunt ends तयार झालेले आहेत आणि blunt ends हे ligation साठी inefficient असतात किंवा फारस व्यवस्थित ligation त्याच्यामुळे होणार नाही. So we have to insert the cohesive ends or sticky ends. And for this purpose we use the terminal transferase enzyme. We use terminal transferase enzyme. This terminal transferase enzyme, it adds or it ligates a homopolymer tail. It incorporates or it ligates the homopolymer tail, single stranded homopolymer tail at its both end. इथे लक्षात, दोन्ही एंडला एक सिंगल स्टँडर्ड होमोपॉलिमर टेल काय केली जाते, जोडली जाते की ज्याच्यामुळे काय होणार आहे, स्टिकी एंड तयार होणार आहेत. हिअर वी यूज द डिऑक्सी सायटिडिन रेसिड्यूज. आपण काय युज करतो, डिऑक्सी सायटिडिन रेसिड्यूज याच्यामध्ये रिएक्शन मिक्सरमध्ये ऍड केलं आणि एन्झाइम कोणतं युज केलं, टर्मिनल ट्रान्सफरेज. सो दिस टर्मिनल ट्रान्सफरेज इनकॉर्पोरेटेड डिऑक्सी सायटिडिन रेसिड्यूज ऍट इट्स बोथ एंड द सी डी एन ए मॉलिक्युल. आणि त्याच्यामुळे सी डी एन एच्या सी डी एन ए मॉलिक्युलच्या दोन्ही एंडला, थ्री प्राइम एंडला ही ऑलिगोसायटिडिन टेल जोडली गेली आहे. इथे लक्षात, अँड सो इट लीड्स टू फॉर्मेशन ऑर जनरेशन ऑफ स्टिकी एंड्स. इथपर्यंत समजलं का, सिंपल मेथड आहे. सी डी एन ए सिंथेसिस होत असताना शेवटच्या स्टेपमध्ये वी यूज द टर्मिनल ट्रान्सफरेज एन्झाइम. टर्मिनल ट्रान्सफरेज एन्झाइम इट ऍड्स ऑर इट इनकॉर्पोरेट्स ऑलिगो न्यूक्लियोटाइड्स ऍट इट्स both ends of the cDNA molecule, that is at the 3 prime end of the cDNA molecule. So it generates the sticky ends or cohesive end. Here we use the deoxycytidine residues. So oligocytidine tail kiwa stretch, single stranded stretch itho add zala hai. Itho laksha tya cDNA molecule la जॉईन झालाय आणि त्याच्यामुळे काय होणार आहे, स्टिकी एंड्स किंवा कोहेसिव्ह एंड्स तयार झाले. ऍट द सेम टाइम हियर वी यूज द एक्सप्रेशन वेक्टर, दॅट इज पीबीआर 322. तुम्ही मला वाटते एमएससी 1 मध्ये हे एक्सप्रेशन वेक्टर्स वगैरे शिकलेलं असाल, त्याच्यामध्ये हे एक्झाम्पलही शिकलेलं असाल, पीबीआर प्लाझमिड, दॅट इज पीबीआर 322. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ज्या साईट्स असतात हे डिटेल मध्ये मला वाटते एमएससी 1 ला तुम्हाला झालं असेल. सो दिस प्लाझमिड इज यूज्ड ऍज अ वेक्टर. It is cursed, sorry, it cuts with the restriction endonuclease enzyme, that is PST1. इथे लक्षात, इथे PST1 साठी एन्झाइम साठी रेस्ट्रिक्शन साइट्स असतात, त्यामुळे PST1 हे रेस्ट्रिक्शन एंडोन्युक्लियस एन्झाइम वापरून तो प्लाझमिड ओपन केला जातो किंवा त्याचा लिनियर केला जाईल. इथे लक्षात, देन नेक्स्ट, इन नेक्स्ट स्टेप टर्मिनल ट्रान्सफरेज एन्झाइम इज युज
to incorporate the poly or sorry oligogonadine tail. इथे लक्षात डिऑक्सिजी टीपी इथे वापरले जातात. एन्झाईम कुठलं वापरलंय? टर्मिनल ट्रान्सफरेज एन्झाईम वापरलंय. त्यामुळे टर्मिनल ट्रान्सफरेज काय करेल, ते जे डिऑक्सिगोनिडीन रेसिड्यूज आहेत त्याच्या 5' एंडला इनकॉर्पोरेट करेल. किसेने करून? 5' एंडला, त्याच्या दोन्ही 5' एंडला आता स्टिकी एंड्स किंवा कोहेसिव्ह एंड्स तयार होणार आहेत. अँड दिस स्टिकी एंड्स ऑर कोहेसिव्ह एंड्स दे आर कॉम्प्लिमेंटरी टू स्टिकी एंड्स ऑफ द सीडीएनए मॉलिक्युल्स. कारण की इथे आपण डिऑक्सी गॉनिडिन रेसिड्यूज वापरले, तिथे डिऑक्सीसाइटिडिन रेसिड्यूज वापरले, त्यामुळे जी टेल तयार होणार आहे, स्टिकी एंड तयार होणार आहे, ते कसे असणार आहे? दॅट कॉम्प्लिमेंट लक्षात. आणि त्यामुळे जेव्हा आपण दोन्ही मिक्स करू तेव्हा त्या सी आणि जी मध्ये हायड्रोजन बॉन्ड्स तयार होऊन त्यांचं ऍडिशन समजले का इथपर्यंत? होमोपॉलिमर टेलिंग इट इज द अनादर स्ट्रॅटेजी ऑर मेथड यूज फॉर इन्सर्शन ऑफ स्टिकी एंड इन स्टिकी एंड ऍट द ends of the cDNA molecules as well as at the ends of the vector molecule, this plasmid molecule. Here the cDNA molecule, it is cloned into the or inserted into the plasmid vector. Samajhta hai ka ha cDNA molecule he is the pink color se dakhla jo part dakhla hai residues dakhla hai these are sticky ends of the cDNA molecule and blue colors is dakhla to sticky end of plasmid vector. So tyancha madhe hydrogen bonds tayar hotat ani ligation honar aahe. Ite lakshat he ligation hot astana matra kahi thikani kiwa jo kahi thikani gaps rahatat. Ite lakshat it leaves behind the gaps. Ite lakshat gaps ite rahnar aahe. But these gaps are repaired by host after transformation. जेव्हा हा रिकॉम्बिनंट डीएनए मॉलिक्युल रिकॉम्बिनंट वेक्टर मॉलिक्युल आहे, जेव्हा आपण तो होस्ट सेल मध्ये इन्सर्ट करू त्या होस्ट सेल कडे काही रिपेअर एन्झाइम्स असतात, डीएनए रिपेअर एन्झाइम्स, की जे हा गॅप्स काय करतात, फिलअप करतात. इथे लक्षात. सो ट्रान्सफॉर्मेशन होस्ट रिपेअर द गॅप्स अँड सो इट रिकन्स्ट्रक्ट द पीएसटी वन साइट्स. त्यामुळे हा ज्या साइट्स रेस्ट्रिक्शन इंडोन्युक्लियस साइट्स आहे पीएसटी वन एन्झाइम साठीच्या, त्या पुन्हा काय होतात, तयार होतील. येते लक्षात, पुन्हा या तयार होते. समजलं का इथपर्यंत? ह्या दोन्ही स्टेप समजल्या, होमोपॉलिमर टेलिंग आणि त्याला टेलिंग मध्ये आधी काय केलं जाईल, सीडीएनए आणि प्लाझ्मिड वेक्टर दोघांकडेही स्टिकी एंड्स किंवा कोहेसिव्ह एंड्स इन्सर्ट करून घेतले जातील आणि नंतर त्यांचं लायगेशन केलं जाईल. लायगेशन मध्ये कॉम्प्लिमेंटरी स्टिकी एंड्स असल्यामुळे हायड्रोजन बॉन्ड्स तयार होतील. त्याच्यानंतर काही ज्या गॅप्स राहतात, म्हणजे ते लायगेशन कम्प्लीट होत नाही त्याच्यामध्ये काही गॅप्स इथे राहून जातात, त्या गॅप्स रिपेअर करायचं काम कोण करतं? होस्ट एन्झाइम आफ्टर ट्रान्सफॉर्मेशन ऑफ होस्ट सेल्स. होस्ट सेल मध्ये तो रिकॉम्बिनंट डीएनए मॉलिक्युल एकदा का इन्सर्ट केला, ट्रान्सफॉर्म केला, की त्या होस्ट सेल्स मध्ये जे रिपेअर एन्झाइम्स आहेत, डीएनए रिपेअर एन्झाइम्स, ते ह्या गॅप्स रिपेअर करतील किंवा त्या गॅप्स भरून काढायचं काम करतील. तिथे न्यूक्लियोटाइड्स इन्सर्ट केले जातील. समजलं इथपर्यंत? समजलं क्लोनिंग सीडीएनए मॉलिक्युल्स इन टू दी इन टू दी वेक्टर्स. मग वेक्टर्स दोन प्रकारचे आपण वापरले, प्लाझ्मिड वेक्टर अँड फाज वेक्टर्स. देन नेक्स्ट पॉइंट इज ट्रान्सफॉर्मिंग होस्ट सेल विथ रिकॉम्बिनंट प्लाझ्मिड. नाऊ वी हॅव रिकॉम्बिनंट वेक्टर इज आयदर रिकॉम्बिनंट प्लाझ्मिड ऑर आयदर और रिकॉम्बिनंट फाज. येथे लक्षात, एक तर रिकॉम्बिनंट प्लाझ्मिड असेल किंवा रिकॉम्बिनंट फाज असेल. सो ते वेक्टर्स वापरून नाऊ वी हॅव टू इन्सर्ट अवर टार्गेट डीएनए मॉलिक्युल इन टू होस्ट सेल. सो द रिकॉम्बिनंट डीएनए मॉलिक्युल्स अप टू दिस स्टेप आर रेडी फॉर क्लोनिंग. दे आर नाऊ ऍडेड टू इकोलाय. समटाईम्स अदर होस्ट सेल्स कॅन बी युज, बट मोस्ट कॉमनली इकोलाय सेल्स आर युज ऍज अ होस्ट सेल्स. सो दे आर ऍडेड टू इकोलाय. फर्स्ट ऑफ ऑल वी हॅव टू make E. coli permeable so it can take this recombinant DNA molecule. You have studied the transformation process. So, like, transformation process ni ha DNA recombinant DNA molecule kya E. coli cell madhe kya host cells madhe kya kela jai insert kela cell. So, like, transformation tumhi shiklela hat Griffith experiment vagare ki jachyamadhe जी होस्ट सेल तो फॉरेन डीएनए मॉलिक्युल आतमध्ये घेते आणि नंतर त्याच्यामध्ये एकतर तो त्या होस्ट सेलच्या जीनोम मध्ये इन्सर्ट केला जाईल किंवा जे इपिझोम म्हणून मेंटेन केला जाईल, एक्स्ट्रा क्रोमोझोमल मटेरियल म्हणून मेंटेन केला जाईल आणि मग तिथं प्लाझ्मिड मल्टिप्लाय होईल किंवा त्याच होस्ट सेलच्या जीनोम बरोबरच त्याचं रेप्लिकेशन होत राहील. आणि लक्षात,
ट्रान्सफॉर्मिंग होस्ट सेल विथ रिकॉम्बिनंट फाजेस. आता आपण बघितली ती मेथड रिकॉम्बिनंट प्लाझमिड साठी होती. जेव्हा आपण रिकॉम्बिनंट प्लाझमिड वेक्टर्स वापरू तेव्हा ट्रान्सफॉर्मेशन वापरून किंवा होस्ट सेलचं होस्ट मध्ये तो रिकॉम्बिनंट वेक्टर काय केला जाईल, इन्सर्ट केला जाईल. समजताय? वेन वी यूज द रिकॉम्बिनंट फाजेस, हियर रिकॉम्बिनंट डीएनए प्रॉडक्ट इज इन विट्रो पॅकेज इन फाज कॅप्सिल कॉम्पोनंट. तो जो रिकॉम्बिनंट डीएनए आपण बनवलाय फाज मध्ये जीनोममध्ये जो आपला जो सीडीएनए मॉलिक्युल असेल तो इन्सर्ट केला, त्याचं इनविट्रो पॅकेजिंग केलं जातं फाज कॅप्सिल्स मध्ये आणि त्याच्यापासून इन्फेक्शियस व्हिरियॉन्स आर सिंथिसाइज. देन दिस इन्फेक्शन व्हिरियॉन्स आर अलाउड टू इन्फेक्ट द होस्ट सेल्स. तुम्ही प्लाक असे केलेला आहे, प्लाक असे मध्ये काय करतो आपण होस्ट सेल्स अँड इन्फेक्शियस फाजेस दे आर मिक्स, लक्षात आठवत आहे का, मिक्स केले जातात बट मध्ये आणि नंतर त्या बटचा त्या बेसल अगारवर लेअर दिला जातो. समजतंय? सो होस्ट सेल्स आर इन्फेक्टेड अलाउड टू इन्फेक्ट अँड इन्फेक्टेड विथ फाजेस अँड प्लाक्स आर अलाउड टू डेव्हलप ऑन अगार प्लेट हॅव्हिंग टॉप अगारोस. इथं लक्षात प्लाक्स तुम्ही बघितलेले असतील, क्लिअर झोन किंवा क्लिअर एरिया त्याच्यामध्ये तुम्हाला तयार झालेला दिसतो, दिज आर नोन एज प्लाक्स. सो प्लाक्स तयार झाले की नेक्स्ट स्टेप येते की टायटर किंवा त्याचा पीएफयू घेणं. पीएफयू म्हणजे काय? प्लाक फॉर्मिंग युनिट. जसं सीए तुम्ही कॉलनी फॉर्मिंग युनिट सायकल असेल एसपीसी मध्ये वगैरे सीएफयू, तसंच पीएफयू. पीएफयू मीन्स प्लाक फॉर्मिंग युनिट. और सो हियर वी हॅव टू काउंट द प्लाक्स टू डिटरमाइन द पीएफयू और द टायटर. सो जेणेकरून आपल्याला त्या फाजचा म्हणजे फाज क्लोन्स जे तयार झाले त्याचा नंबर कळू शकेल. ऑल्सो वी फर्दर लायब्ररी कॅन बी अँप्लिफाईड. तो पुन्हा प्लाक उचलला जाईल की ज्या प्लाक मध्ये आता काय असणार आहे, रिकॉम्बिनंट फाजेस असणार आहेत. ते रिकॉम्बिनंट फाजेस पुन्हा होस्ट सेल बरोबर मिक्स केले जातील आणि पुन्हा प्लाक असे केला जाईल की जेणेकरून आपल्याला तो रिकॉम्बिनंट फाजचा नंबर आहे तो अँप्लिफाय झालेला दिसेल किंवा अँप्लिफाय होऊन मिळेल. देन दिस फाजेस दे आर स्टोर्ड इन एलिकोट्स अँड ट्रान्सपोर्टेड अँड अनालाइज. समजते का? सो ट्रान्सफॉर्मिंग होस्ट सेल विथ रिकॉम्बिनंट फाजेस, दिस इज व्हेरी व्हेरी सिंपल मेथड. हियर प्लाक ऍसिस जसा तुम्ही करतो तसाच त्याच्यामध्ये करणार आहोत, फक्त जो रिकॉम्बिनंट डीएनए प्रॉडक्ट आपला जो तयार झालाय तो त्या फाज कॅप्सिल्स मध्ये आपल्याला त्याचं पॅकेजिंग करून घ्यावं लागेल आपल्याला इन विट्रो. इथे लक्षात, त्याच्यासाठी लागणारे एन्झाइम्स किंवा ज्या कंडिशन्स गरजेच्या आहेत त्या प्रोव्हाइड करायच्या की जेणेकरून इन विट्रो पॅकेजिंग त्या रिकॉम्बिनंट डीएनए मॉलिक्युलचं होईल. देन हियर द इन्फेक्शन व्हिरियॉन्स आर सिंथिसाइज. देन दिस इन्फेक्शियस व्हिरियॉन्स आर अलाउड टू इन्फेक्ट द होस्ट सेल्स आणि जेणेकरून आपल्याला प्लेटवर प्लाक्स मिळतील. इथे लक्षात, प्लाक्स त्याच्या आपण त्याच्यावरून आपण त्याचा पीएफयू किंवा टायटर काउंट करायचा की जेणेकरून आपल्याला रिकॉम्बिनंट फाजेसचा नंबर कळेल. त्याचबरोबर त्यातले प्लाक्स वापरून आपण ती लायब्ररी फर्दर त्याची अँप्लिफिकेशन करू शकतो. म्हणजेच ते प्लाक पुन्हा उचलायचा, होस्ट सेल्स बरोबर मिक्स करायचा की जेणेकरून त्या प्लाक मधले असलेले फाजेसला आता नवीन होस्ट मिळतील, नवीन होस्टला ते इन्फेक्ट करतील आणि फाज रिकॉम्बिनंट फाजेसचा नंबर वाढत जाईल. ते लक्षात, म्हणजे लायब्ररी इथे अँप्लिफाय केली जाईल, रिकॉम्बिनंट नंबर रिकॉम्बिनंट क्लोन्सचा नंबर वाढवला जाईल अँड दिस क्लोन्स आर कॅन बी स्टोर्ड अँड अनालाइज. इथपर्यंत समजलं का? सीडीएनए लायब्ररी कन्स्ट्रक्शन वेगवेगळ्या स्टेप्स आपण बघितल्या. त्याच्यामध्ये सुरुवातीला बघितलं की आयसोलेशन ऑफ एमआरएनए फ्रॉम स्पेसिफिक सेल. आयसोलेशन नंतर आपण बघितलं की सिंथेसिस ऑफ सीडीएनए मॉलिक्युल. त्याच्यामध्ये दोन स्टेप आहेत, सिंथेसिस ऑफ फर्स्ट स्ट्रँड ऑफ सीडीएनए मॉलिक्युल अँड सिंथेसिस ऑफ सेकंड स्ट्रँड ऑफ सीडीएनए मॉलिक्युल. समजतंय? आणि त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे क्लोनिंग सीडीएनए मॉलिक्युल्स इन टू सुटेबल वेक्टर. अँड ज्याच्यानंतर जे रिकॉम्बिनंट वेक्टर्स तयार झाले, रिकॉम्बिनंट डीएनए मॉलिक्युल तयार झालाय, नाऊ दिस आर ट्रान्सफॉर्म इन टू दी होस्ट सेल. सो हियर द कन्स्ट्रक्शन ऑफ लायब्ररी हा पॉइंट, सीडीएनए लायब्ररी हा पॉइंट फिनिश होतो, संपतो. नेक्स्ट, ऍडव्हान्टेजेस ऑफ सीडीएनए लायब्ररी. सीडीएनए लायब्ररी हॅज टू मेजर ऍडव्हान्टेजेस. फर्स्ट, इट इज एनरिच विथ फ्रॅगमेंट्स फ्रॉम ऍक्टिव्हली ट्रान्सक्राइब जीन. आपण सीडीएनए लायब्ररी शिकताना सुरुवातीच्या इंट्रोडक्टरी पार्ट मध्ये बघितलं होतं की सीडीएनए मॉलिक्युल्स दे रिप्रेझेंट ओनली एक्झॉन्स, दॅट इज कोडिंग रिजन. इथे लक्षात, त्याच्यामध्ये फक्त कोडिंग रिजन आलेले असतात, एक्झॉन्स आलेले असतात. तर त्याचा ऍडव्हान्टेज आहे की त्याच्यामध्ये फक्त
ऍक्टिव्हली ट्रान्सक्राईब जीन प्रेझेंट असतात इथे लक्षात. अँड सेकंड, कारण का ते कुणापासून बनवलंय सीडीएनए मॉलिक्युल, इट इज इन स्टार्टिंग मटेरियल किंवा सोर्स मटेरियल काय तर एमआरएनए. समजतंय? त्यामुळे जे जीन एक्सप्रेस होतात ऍक्टिव्हली ट्रान्सक्राईब होतात अशापासूनच आपण काय बनवणार आहोत सीडीएनए मॉलिक्युल. सो इट इज एनरिच विथ द फ्रॅगमेंट फ्रॉम द ऍक्टिव्हली ट्रान्सक्राईब जीन्स. सेकंड, इंट्रॉन्स डू नॉट इंटरप्ट द क्लोन सिक्वेन्सेस. That is, introns would pose a problem when goal is to produce a eukaryotic protein in bacteria, because most bacteria, they do not have the enzymes for removing the introns or the machinery or the system for removing the introns. Upon second, that's a CDNA library's advantage to the discuss kela hota ki jacha CDNA madhe fakt exons astat, introns jacha madhun asna niyat karta. Upon jo starting material vapartoy, source material vapartoy, to kay mature mRNA ki jacha RNA processing complete zalela ahe. RNA processing madhe tyacha madhe je introns kiwa non coding regions ahe केलेले गेले आहेत तिथे लक्षात. आणि त्यामुळे जो सीडीएनए तयार होणार आहे त्याच्यामध्ये फक्त एक्झॉन्स म्हणजेच फक्त कोडिंग रिजन असणार. समजतंय? मग अशा केसमध्ये जर आपण सीडीएनए लायब्ररी ही युकेरोटिक जीन्ससाठी बनवली असेल तर युकेरोटिक जीन्स हे त्या प्रोकॅरियोटिक सिस्टीम मध्ये इझिली काय होतील एक्सप्रेस होतील. अदरवाइज युकेरोटिक जीन्स मध्ये जर एन्ट्रॉन्स आणि एक्झॉन्स दोन्ही असतील तर ते प्रोकॅरियोटिक सिस्टीम मध्ये प्रोकॅरियोटिक होस्ट सेल्स मध्ये एक्सप्रेस होणार नाहीत. कारण का प्रोकॅरियोटिक होस्ट कडे स्प्लायसिंगसाठी लागणारी आरएनए प्लायसिंगसाठी किंवा रिमूव्हल ऑफ एन्ट्रॉन्ससाठी जी एन्झाइम्स लागणार आहेत ती एन्झाइम्स किंवा ती सिस्टीम असणार नाही. कारण का प्रोकॅरियोट्स मध्ये एन्ट्रॉन्स असतच नाहीत. त्यामुळे एन्ट्रॉन्स रिमूव्ह करण्यासाठी जी एन्झाइम्स गरजेची आहे ते त्यांच्याकडे प्रेझेंट नाही. मग अशा वेळी जर आपण जिनोमिक लायब्ररी बनवली युकेरियोटिक जीन्ससाठी तर ते जीन्स त्या होस्ट सेल्स मध्ये अम्प्लिफाय होतील, इन्सर्ट होतील, अम्प्लिफाय होतील, पण एक्सप्रेस होणार नाहीत. एक्सप्रेस का होणार नाहीत? तर एक्सप्रेशन साठी मॅच्युअर एमआरएनए तयार व्हावा लागतो, म्हणजे त्याचं आरएनए प्रोसेसिंग व्हावं लागतं, त्यातले इंट्रॉन्स रिमूव्ह व्हावे लागतात. आणि ती रिमूव्ह करण्याची सिस्टीम किंवा आरएनए प्रोसेसिंग करण्याची सिस्टीम प्रोकॅरियोटिक होस्ट सेल मध्ये नाही. समजतंय? हेच जर आपण त्या युकेरियोटिक जीनसाठीची आपण सीडीएनए लायब्ररी बनवली, युकेरियोटिक जीनोमसाठी सीडीएनए लायब्ररी बनवली, तर सीडीएनए हा प्रोसेस्ड एमआरएनए पासून किंवा मॅच्युअर एमआरएनए पासून बनवलेला असतो. त्याच्यामध्ये फक्त कोडिंग रिजन्स असणार आहेत, एक्झॉन्स असणार आहेत, त्यामुळे आरएनए प्रोसेसिंगची पुढे गरज राहणार नाही. एन्ट्रॉन्स पुढे ट्रान्सक्राईबच होणार नाही जेव्हा तो जीन एक्सप्रेस होईल, सीडीएनए मॉलिक्युल एक्सप्रेस होईल. त्यामुळे सीडीएनएचा हा एक मेजर ऍडव्हान्टेज आहे की इट कॅन बी यूज टू एक्सप्रेस द युकेरियोटिक जीन इन प्रोकॅरियोटिक सिस्टीम. समजले का इथपर्यंत? नेक्स्ट, डिसएडव्हान्टेज ऑफ सीडीएनए लायब्ररी. आपण जे ऍडव्हान्टेजेस बघितले त्याची आता दुसरी बाजू, दॅट इज डिसएडव्हान्टेज ऑफ सीडीएनए लायब्ररी. CDNA library, it contains only sequences that are present in mature mRNA. हा जरी आपण ऍडव्हान्टेज बघितला तरी त्याचे त्या पॉइंटेस काही डिसएडव्हान्टेजेस सुद्धा असू शकतात. बघा, इंट्रॉन्स ऑर एनी अदर सिक्वेन्सेस दॅट आर अल्टर्ड आफ्टर ट्रान्सक्रिप्शन आर नॉट प्रेझेंट इन CDNA library. आफ्टर ट्रान्सक्रिप्शन ऑर आफ्टर पोस्ट ट्रान्सक्रिप्शन चेंजेस सम इंट्रॉन्स अँड सम अदर चेंजेस सम अदर सिक्वेन्सेस दे आर अल्टर्ड ऑर दे आर रिमूव्ह अँड सो दे आर नॉट प्रेझेंट इन CDNA library. वाई द अदर सिक्वेन्सेस लाईक युकेरियोटिक जीन्स तुम्ही स्टडी केला असाल, जीन एक्सप्रेशन त्याच्यामध्ये प्रोमोटर्स असतात, इन्हान्सर असतात, की जे सिक्वेन्सेस त्यांचं ट्रान्सक्रिप्शन होत नाही अँड ते सो दे कॅनॉट बी ट्रान्सक्राईब इन टू आरएनए. आणि एमआरएनए प्रथिन असल्यामुळे ते सीडीएनए मॉलिक्युल्स मध्ये सुद्धा असणार नाही. समजतंय का? मग असे प्रोमोटर्स किंवा एन्हान्सर सिक्वेन्सेस आपण इथे स्टडी करू शकत नाही. समजतंय का? काय सांगितलं की ज्याप्रमाणे इंट्रॉन्स आणि अदर सिक्वेन्सेस हे सीडीएनए मध्ये प्रेझेंट असणार नाहीत, कारण का पोस्ट ट्रान्सक्रिप्शन चेंजेस मध्ये आरएनए प्रोसेसिंग मध्ये ते अल्टर्ड होतात किंवा ते रिमूव्ह केले जातात. त्याचबरोबर प्रमोटर एन्हान्सर जे सिक्वेन्सेस आहेत की ज्यांचा ट्रान्सक्रिप्शन मध्ये रोल असतो ते सिक्वेन्सेस त्यांचं पुढे ट्रान्सक्रिप्शन होत नाही, ते ट्रान्सक्राईब केले जात नाहीत, त्यामध्ये एमआरएनए मध्ये सुद्धा येणार नाहीत आणि त्याच्यामुळे ते सीडीएनए मॉलिक्युल मध्ये सुद्धा प्रेझेंट असणार नाही. सो वी कॅनॉट स्टडी दिस sequences. Also, it is also important to note that the CDNA library represent only those sequences which are expressed in tissue from which the RNA was isolated. काय सांगितलं की सीडीएनए लायब्ररी मध्ये असे जीन्स असणार आहेत की ज्या जे जीन्स त्या स्पेसिफिक टिश्यू मध्ये एक्सप्रेस झाले की ज्या टिश्यू मधून आपण तो एमआरएनए
मिळवला. सपोज आपण जर पॅन्क्रियास मधून एमआरएनए मिळवला असेल पॅन्क्रियास सेल्स मधून, तर पॅन्क्रियास सेल्स मध्ये जे जीन एक्सप्रेस होतील, फॉर एक्झाम्पल कोणते मोस्ट ऍक्टिव्ह जीन कुठला असू शकतो, इन्शुलिन. इन्शुलिन तिथे मोठ्या प्रमाणावर तयार होणार आहे त्या सेल्स मध्ये, बीटा सेल्स, पॅन्क्रियाटिक बीटा सेल्स मध्ये. सो इन्शुलिन एक्सप्रेस मोठ्या प्रमाणावर होईल, त्याचबरोबर अजून काही बाकीचे जीन्स एक्सप्रेस होतील. पण जे लिव्हर मध्ये जीन्स एक्सप्रेस होतात ते त्या पॅन्क्रिया मध्ये एक्सप्रेस होणार नाही, किंवा जे किडनी मध्ये जीन्स एक्सप्रेस होणार आहे ते त्या पॅन्क्रिया मध्ये होणार नाही. म्हणजे थोडस लिमिटेशन येणार आहे जीन्सला, की त्या पर्टिक्युलर टिश्यू मध्ये, त्या पर्टिक्युलर सेल्स मध्ये जेवढे जीन्स, जितके आणि जेवढे जीन्स एक्सप्रेस होतात तेवढ्यांचीच आपण सीडीएनए लायब्ररी एक्सप्रेस करू शकतो, सॉरी सीडीएनए लायब्ररी कन्स्ट्रक्ट करू शकतो. समजतं का? त्याच्या उलट जिनोमिक लायब्ररी, जिनोमिक लायब्ररीमध्ये काय सांगितलं की इट रिप्रेझेंट द एंटायर जिनोम ऑफ द ऑर्गॅनिझम. मग इच अँड एव्हरी पार्ट ऑफ द जिनोम इट कम्स इन जिनोमिक लायब्ररी, ऑर इट इज रिप्रेझेंटेड बाय जिनोमिक लायब्ररी. जिनोमिक लायब्ररीमध्ये त्या जिनोमिक जिनोमचा प्रत्येक सेगमेंट, प्रत्येक जीन्स हा त्याच्यामध्ये आलेला असणार आहे. समजतंय का? त्यामध्ये त्याच्यामध्ये इंट्रॉन्स असतील, एनहान्सर्स असतील, प्रोमोटर्स असतील, त्याचबरोबर काही नॉन कोडिंग रिजन्स असतील. आणि जे जीन्स प्रत्येक त्या सेलमध्ये जरी पर्टिक्युलरली तो एक्सप्रेस झाला नाही, की ज्या सेलमधून आपण तो जिनोम मिळवलाय, तरी सुद्धा तो जीन त्या जिनोमिक लायब्ररीमध्ये येणार आहे. येते लक्षात? पण ह्याच्या उलट सांगितले की सीडीएनए लायब्ररीमध्ये सगळेच्या सगळे जीन्स येणार नाही, कारण का प्रत्येक सेलमध्ये जरी प्रत्येक सेलचा जिनोम जरी सेम असला तरी त्या सेलमध्ये सगळेच्या सगळे जीन्स एक्सप्रेस होत नाही. त्याच्या स्ट्रक्चरल अँड फंक्शनल ऍस्पेक्ट नुसार, डिमांड नुसार त्या सेलमध्ये ते स्पेसिफिक जीन्स एक्सप्रेस होत असतात, सगळेच्या सगळे जीन एक्सप्रेस होत नाही. त्यामुळे जेवढे जीन एक्सप्रेस होतील तेवढे जीन्स त्या सीडीएनए लायब्ररीमध्ये येणार आहेत, हे त्याचं एक लिमिटेशन असेल. ऑल्सो a frequency of particular dna sequence in seen dna library it depends on the abundance of the corresponding mrna in given tissue. काय सांगितलं? That is the frequency of a particular dna sequence in a cdna library it depends on the abundance of the corresponding mrna in the given tissue. For example, मी सांगितलं की pancreas tissues असतील की ज्याच्यामध्ये insulin मोठ्या प्रमाणावर तयार होणार आहे, त्यामुळे इन्शुलिन एक्सप्रेस करणारा जीन तिथं हाय अबंडंट जीन्स किंवा मोर अबंडंट जीन्स म्हणून असणार आहे. येते लक्षात? त्यामुळे तो इन्शुलिन जीन त्या सीडीएनए लायब्ररीमध्ये इन्सर्ट होण्याची किंवा असण्याचे चान्सेस, प्रोबॅबिलिटी किंवा फ्रिक्वेन्सी कशी असणार आहे? जास्त असणार आहे. समजतं? पण त्याचबरोबर काही एमआरएनए आहेत की सॉरी काही जीन्स असे आहेत की ज्यांचा प्रॉडक्ट किंवा त्यांचं जे प्रोटीन आहे ते कमी, त्या सेलला कमी प्रमाणात लागतोय, अगदी काही स्पेसिफिक रिॲक्शन साठीच लागतोय, आणि मग अशा वेळी तो जीन फारसा किंवा जास्त एक्सप्रेस होणार नाही. त्याचं एक्सप्रेशन कसं असेल? लो लेवल एक्सप्रेशन असेल, आणि त्यामुळे त्याच्यापासून तयार होणारा एमआरएनए हा सुद्धा काय असणार आहे? लो अबंडंट असणार आहे. आणि मग लो अबंडंट एमआरएनए पासून जो सीडीएनए तयार होईल त्याची फ्रिक्वेन्सी त्या सीडीएनए लायब्ररीमध्ये असण्याची काय असणार आहे? कमी असणार आहे. इथे लक्षात? सो फ्रिक्वेन्सी ऑफ अ पर्टिक्युलर डीएनए सिक्वेन्स इन सीडीएनए लायब्ररी इट डिपेंड्स ऑन द अबंडन्सी ऑफ द करस्पॉन्डिंग एमआरएनए. किती जास्त किती प्रमाणात तो एमआरएनए त्या सेलमध्ये तयार होतोय त्याच्यावरून तो सीडीएनए किंवा तो डीएनए सिक्वेन्स त्या लायब्ररीमध्ये तेवढी त्याची फ्रिक्वेन्सी जास्त असेल किंवा कमी असेल. इथे लक्षात हा पॉइंट समजला का? But in contrast, almost all genes are present in same frequency in genomic DNA library. Means, genomic DNA library मध्ये तो पर्टिक्युलर जीन असण्याची जी प्रोबॅबिलिटी आहे, जी फ्रिक्वेन्सी आहे, इट इज इनडिपेंडंट ऑन जीन एक्सप्रेशन. कारण का आपण इथे mRNA वापरत नाही, आपला स्टार्टिंग मटेरियल, सोर्स मटेरियल काय? डायरेक्टली जिनोम आहे. जिनोमिक लायब्ररीसाठी आपण काय वापरतोय? डायरेक्टली जिनोमिक डीएनए वापरतो, त्याचे फ्रॅगमेंट्स बनवले जातात आणि तो त्या क्लोन मध्ये त्या वेक्टर मध्ये क्लोन केला जाईल किंवा इन्सर्ट केला जाईल. ते लक्षात? त्यामुळे तो पर्टिक्युलर जीन किंवा पर्टिक्युलर सिक्वेन्स त्या लायब्ररीमध्ये असण्याची जी फ्रिक्वेन्सी आहे इट इज इनडिपेंडंट ऑन एक्सप्रेशन ऑफ ऑफ दॅट पर्टिक्युलर जीन्स. ते लक्षात? तो जीन किती एक्सप्रेस होतोय नाही होत ह्याच्यावर त्या जीनची फ्रिक्वेन्सी, त्या डीएनए लायब्ररीमध्ये असण्याची फ्रिक्वेन्सी ही डिपेंड नाही. त्याच्या उलट सीडीएनए लायब्ररीमध्ये की तो जीन किती जास्त प्रमाणात एक्सप्रेस होतो, हाय लेवल एक्सप्रेशन आहे, लो लेवल एक्सप्रेशन आहे, त्याच्यावरून अबंडंट एमआरएनए तयार होतोय का लो अबंडंट एमआरएनए तयार होतोय, त्याच्यावरून तो पर्टिक्युलर जीन त्या डीएनए लायब्ररी सीडीएनए लायब्ररीमध्ये प्रेझेंट असेल, त्याची फ्रिक्वेन्सी त्या एक्सप्रेशन लेवलवर डिपेंड असेल. समजतंय का इथपर्यंत?
हा पॉइंट समजला? ऍडव्हान्टेजेस ऑफ सीडीएनए लायब्ररी. समजलाय का? हो समजलं. ठीक आहे. देन ऍप्लिकेशन ऑफ सीडीएनए लायब्ररी. ऍप्लिकेशन ऑफ सीडीएनए लायब्ररी. सो फर्स्ट ऍप्लिकेशन, हियर वी कॅन डिस्कवर द नोबल जेन्स, देन क्लोनिंग ऑफ फुल लेंथ सीडीएनए मॉलिक्युल फॉर इन विट्रो स्टडी ऑफ जीन फंक्शन. हियर वी कॅन स्टडी द जीन फंक्शन. मग असे सांगितले की सीडीएनए लायब्ररीज आर एक्सप्रेशन लायब्ररीज. म्हणजेच काय? तर युकॅरियोटिक जीन्स हे प्रोकॅरियोटिक सिस्टीम मध्ये या सीडीएनए लायब्ररी मॉलिक्युल्स मुळे काय होऊ शकतात? एक्सप्रेस होऊ शकतात. समजतंय? सीडीएनए इट रिप्रेझेंट्स ओनली कोडिंग रिजन्स आणि त्याच्यामुळे इंट्रॉन्स नाही आहेत, आरएनए प्रोसेसिंगची गरज नाही आहे, आणि त्यामुळे असेच जीन्स त्या प्रोकॅरियोटिक होस्ट सेल मध्ये इझिली एक्सप्रेस होतील जर त्यांना आपण एक स्पेसिफिक प्रोमोटर जोडून दिला. म्हणजे सीडीएनए मॉलिक्युल तयार करताना त्याला जर आपण प्रोमोटर इन्सर्ट केला तर त्या प्रोमोटर्समुळे ते सीडीएनए मॉलिक्युल्स म्हणजे ते जीन्स त्या प्रोकॅरियोटिक सिस्टीम मध्ये इझिली काय होतील? एक्सप्रेस होतील. अँड सो वी कॅन स्टडी द जीन फंक्शन एक्सप्रेशन ऑफ वी कॅन स्टडी द एक्सप्रेशन ऑफ जीन्स. ऑल्सो द स्टडी ऑफ द रिपर्टॉयर ऑफ द एमआरएनए एक्सप्रेस इन डिफरंट सेल्स ऑर द टिश्यूज. एका पर्टिक्युलर सेल मध्ये किंवा एका पर्टिक्युलर टिश्यू मध्ये कोणते जीन्स एक्सप्रेस होत आहेत, त्यांची एक्सप्रेशन लेवल काय हे आपण सीडीएनए लायब्ररी मध्ये स्टडी करू शकतो. मग असेच आपण पॉइंट डिस्कस केला की त्या पर्टिक्युलर सेल मध्ये सगळेच्या सगळे जीन्स एक्सप्रेस होणार नाही. मग कोणते जीन्स एक्सप्रेस होत आहेत, कोणते जीन्स जास्त एक्सप्रेशन दाखवतात, कोणते जीन्स कमी एक्सप्रेस होत आहेत, हा सगळा स्टडी आपण त्या एमआरएनएस वरून करू शकतो. कारण का एमआरएनए हा सोर्स मटेरियल आहे किंवा स्टार्टिंग मटेरियल आहे की ज्याच्यापासून आपण सीडीएनए मॉलिक्युल्स मिळणार आणि त्याच्यापासून इथं लक्षात. त्यामुळे लायब्ररीज मध्ये जे डीएनए सिक्वेन्सेस असणार आहेत ते सिक्वेन्सेस किंवा ते जीन्स म्हणजे काय तर त्या पर्टिक्युलर सेल्स मध्ये एक्सप्रेस झालेले जीन्स असणार आहेत. समजतंय? ऑल्सो हियर वी कॅन स्टडी द अल्टरनेटिव्ह स्प्लायसिंग इन डिफरंट सेल्स ऑर द टिश्यूज. हियर वी कॅन स्टडी द अल्टरनेटिव्ह स्प्लायसिंग इन डिफरंट सेल्स ऑर टिश्यूज. नाऊ टेल मी व्हॉट इज अल्टरनेटिव्ह स्प्लायसिंग. व्हॉट इज अल्टरनेटिव्ह स्प्लायसिंग? अल्टरनेटिव्ह स्प्लायसिंग शिकला तुम्ही? झाले का कुठे? स्प्लायसिंग झाले मॅम. हा पण अल्टरनेटिव्ह स्प्लायसिंग म्हणजे काही आयडिया आहे का? ठीक आहे. अल्टरनेटिव्ह स्प्लायसिंग म्हणजे बघा काय सपोज हा एक एमआरएनए आहे, त्याच्यावर वेगवेगळे इंट्रॉन्स आणि एक्झॉन्स असतील. एक्झॉन 1, एक्झॉन 2, एक्झॉन 3 एक्सेट्रा. आणि त्याच्यामध्ये हे काय असणार आहे? इंट्रॉन्स. सो स्प्लायसिंग मेकॅनिझम किंवा स्प्लायसिंग होताना आरएनए प्रोसेसिंग होताना हे जेव्हा इंट्रॉन्स रिमूव्ह केले जातात तेव्हा त्याच्यामध्ये काय होतं बघा. स्प्लायसिंग होताना वेगवेगळ्या प्रकारे होऊ शकतं. इन फर्स्ट केस द एक्झॉन 1, त्याच्यानंतर एक्झॉन 2 आणि एक्झॉन 3 हे जॉईन केले जातील. दुसऱ्या स्प्लायसिंग मध्ये किंवा दुसऱ्या सेल्समध्ये त्या सेम सिक्वेन्स स्प्लायसिंग होताना त्या सेम एमआरएनएचं स्प्लायसिंग होताना हे वेगळ्या प्रकारे होऊ शकतं की ज्याच्यामध्ये एक्झॉन 1 येईल, त्याच्यानंतर डायरेक्टली एक्झॉन 3 येईल. समजतंय? त्याच्यानंतर एक्झॉन 5 येईल. समजतंय? म्हणजे जो मधला जो आहे 2 किंवा 4 एक्झॉन्स ते तिथून रिमूव्ह होतील आणि त्यामुळे जो एमआरएनए तयार होईल आणि त्याच्या
तयार होईल आणि त्याच्यापासून जे प्रोटीन तयार होईल त्याचा अमिनो ऍसिड सिक्वेन्स हा कम्प्लिटली डिफरंट असेल या पहिल्या एमआरएनए पेक्षा. समजतंय? एमआरएनए मध्ये, पहिल्या एमआरएनए मध्ये काय, 1, 2, 3 हे एक्झॉन्स सिक्वेन्शियली जॉईन केलेत आणि त्याच्यापासून एमआरएनए, एमआरएनए चं ट्रान्सलेशन होऊन जे प्रोटीन होईल ते प्रोटीन आणि जो दुसरा एमआरएनए की ज्याच्यामध्ये आता एक्झॉन्स आहेत 1, 3 and 5 त्याच्या त्याचं ट्रान्सलेशन होऊन त्याच्यापासून जो प्रोटीन तयार होईल त्याचा अमिनोसिड सिक्वेन्स हे कम्प्लिटली डिफरंट असणार आहे. कारण का जरी ह्याच्यामध्ये 1 and 3 एक्झॉन्स असले तरी 2 ह्याच्यामधून डिलीट केला गेला आहे, 4 ह्याच्यामधून डिलीट केलेला आहे. त्यामुळे त्याची जी रिडिंग फ्रेम किंवा कोडिंग कोडॉनची जी रिडिंग फ्रेम असते ती काय होणार आहे, चेंज होणार आहे आणि प्रोटीनचा सिक्वेन्स कम्प्लिटली चेंज होईल. म्हणजे जरी हा डीएनए सिक्वेन्स, डीएनए फ्रॅगमेंट एकच असला तरी जर अल्टरनेटिव्ह स्प्लायसिंग झाल्यामुळे, म्हणजे आता पुढच्या स्प्लायसिंग मध्ये 3, 5 या 3, 4, 5 असं स्प्लायसिंग होऊन असे एक्झॉन्स एकत्र जोडले जातील. समजतंय? म्हणजे अल्टरनेट स्प्लायसिंग झाल्यामुळे एकाच डीएनए फ्रॅगमेंट पासून वेगवेगळे एमआरएनए तयार होतील, एका जीन्स पासून वेगवेगळे एमआरएनए तयार होतील आणि त्या एमआरएनएचं ट्रान्सलेशन होऊन पेक्षा, समजल्या का हा पॉइंट, अल्टरनेटिव्ह स्प्लायसिंग. त्यामुळे ह्युमन मध्ये तुम्ही ऐकलं असेल की जीन्सचा नंबर कमी आहे पण त्याच्यापासून तयार होणारे प्रोटीन्स हे जास्त आहेत. त्याच्यापासून जे प्रोटीन्स किंवा कोडिंग प्रोडक्ट आहेत ते काय, त्याचा नंबर जास्त आहे ऍज कम्पेअर्ड टू जीन्स. का हे शक्य झालं तर अल्टरनेटिव्ह स्प्लायसिंग. अल्टरनेटिव्ह स्प्लायसिंग समजलं का, जे जीन असेल त्याच्यावर जे एक्झॉन्स आहेत ते जोडताना काही वेळा एन्ट्रॉन्स बरोबर एक्झॉन्स सुद्धा काय केल्या जातात, रिमूव्ह केल्या जातात आणि त्याच्या पुढचा एक्झॉन त्या आधीच्या एक्झॉनला जोडला जाईल. समजतंय? म्हणजे एक्झॉन्सचं कॉम्बिनेशन हे चेंज होतं आणि त्याच्यामुळे एमआरएनए तयार होतील. एमआरएनए पासून ट्रान्सलेशन होऊन जे प्रोटीन्स तयार होतील त्याचाही अमिनो ऍसिड सिक्वेन्स वेगळा होईल आणि वेगवेगळ्या टाईपचे प्रोटीन्स तिथं तयार होतील. समजलं हा पॉइंट? समजलं का? ठीक आहे. सो नेक्स्ट पॉइंट दॅट इज डिफरन्सेस बिटवीन जिनोमिक अँड सी डी एन ए लायब्ररी. एक्झाम मध्ये पण विचारले जाऊ शकतात तर तिथं काही डिफरन्सेस आपण डिस्कस करूया. फर्स्ट, फॉर जिनोमिक लायब्ररी द स्टार्टिंग मटेरियल ऑर द सोर्स मटेरियल इज जिनोमिक डीएनए. वेल, फॉर द सी डी एन ए लायब्ररी द सोर्स मटेरियल इज सी डी एन ए मॉलिक्यूल विच कॅन बी ऑब्टेन्ड बाय रिवर्स ट्रान्सक्रिप्शन ऑफ एमआरएनए. नेक्स्ट डिफरन्स दॅट इज द फ्रिक्वेन्सी ऑफ एनी जीन इट डिपेंड्स ऑन द इट इज इंडिपेंडंट ऑफ जीन एक्सप्रेशन लेवल. इट्स मीन्स जो पर्टिक्युलर जो सिक्वेन्स आहे आपला तो, सो फ्रिक्वेन्सी ऑफ हिट्स इंडिपेंडंट ऑफ जीन्स एक्सप्रेशन लेवल. मग अशी हा पॉइंट आपण डिस्कस केला. वाईल इन केस ऑफ सी डी एन ए लायब्ररी द फ्रिक्वेन्सी ऑफ अ पर्टिक्युलर डीएनए सिक्वेन्स ऑर पर्टिक्युलर जीन इट डिपेंड्स ऑन इट्स एक्सप्रेशन लेवल. नेक्स्ट, जिनोमिक लायब्ररी इट कंटेन प्रमोटर्स ऍज वेल ऍज एन्ट्रॉन्स. का तर जिनोमिक लायब्ररी मध्ये ऍज अ जिनोमिक डीएनए आपण स्टार्टिंग मटेरियल वापरतो. समजतं? इट इज इंडिपेंडंट ऑन जीन एक्सप्रेशन. त्यामुळे सगळे प्रमोटर्स असतील, एन्ट्रॉन्स असतील, एन्हान्सर्स असतील, हे सगळे सिक्वेन्सेस त्या जिनोमिक लायब्ररी मध्ये असणार आहेत. फक्त कोडिंग रिजनच असेल असं नाही. पण इन केस ऑफ सी डी एन ए लायब्ररीज देर आर नो प्रमोटर्स ऑर एन्ट्रॉन्स. जिनोमिक लायब्ररी इट कॅनॉट एक्सप्रेस इन हेट्रोलोगस सिस्टीम. दॅट इज इन केस ऑफ जिनोमिक लायब्ररी द युकॅरियोटिक जीन्स कॅनॉट बी एक्सप्रेस्ड इन प्रोकॅरियोटिक सिस्टीम. समजतंय? त्याचं रिझनही आपण बघितलं की आरएनए स्प्लायसिंगसाठी जे एन्झाइम्स असतात ती प्रोकॅरियोटिक सिस्टीम मध्ये होस्ट मध्ये असणार नाही. वाईल सीडीएनए लायब्ररी एक्सप्रेशन इज फिजिबल इफ लिंक टू अ सुटेबल प्रोमोटर. जर आपण त्या जीनला सुटेबल प्रोमोटर लिंक केला, जोडला, तर ते जीन्स इझिली त्या प्रोकॅरियोटिक होस्ट्स मध्ये एक्सप्रेस होऊ शकतात. जिनोमिक लायब्ररी इट इज युजफुल फॉर जिनोम अनालिसिस, मॅपिंग, मॅप बेस्ड क्लोनिंग, प्रोमोटर स्टडीज एक्सेट्रा. वाईल सीडीएनए लायब्ररीज इट इज युजफुल फॉर अनालिसिस ऑफ कोडिंग रिजन अँड जीन फंक्शन. आपण जो कोडिंग रिजन त्याचा अनालिसिस करू शकतो, त्याचा सिक्वेन्स मिळू शकतो, त्याचबरोबर एक्सप्रेशन ऑफ जीन्स किंवा हे आपण स्टडी करू शकतो की एक्सप्रेशन लेवल किती आहे किंवा त्याचे जे प्रॉडक्ट तयार होत आहेत ते जीन प्रॉडक्ट सुद्धा आपण इथे स्टडी करू शकतो. सो हियर वी कॅन स्टडी द जीन फंक्शन. समजलंय का इथपर्यंत? हा पॉइंट समजलाय सगळ्यांना? सीडीएनए कन्स्ट्रक्शन समजलं इथपर्यंत?
जीनोमिक कंस्ट्रक्शन ऑफ जीनोमिक लायब्ररी अँड कंस्ट्रक्शन ऑफ सीडीएनए लायब्ररी हे दोन पॉइंट आपण इथे बघितलेले आहेत, कम्प्लीट झालेले आहेत. आता तिसरा पॉइंट आपण सुरू करतोय, दॅट इज स्क्रीनिंग ऑफ सीडीएनए लायब्ररी. स्क्रीनिंग ऑफ सीडीएनए लायब्ररी मॅडम नाही जॉईन झाला ना अजून, आपण जस्ट इंट्रोडक्शन बघूया. नाऊ वी हॅव सीन दॅट रिकॉम्बिनंट सीडीएनए क्लोन्स हॅव बीन प्रिपेअर्ड बाय युझिंग डिफरंट स्ट्रॅटेजीज. ओके, आणि त्याचा जर नंबर आपण कन्सिडर केला तर जनरली सीडीएनए लायब्ररी हॅज मोर दॅन 1 लाख इंडिव्हिज्युअल क्लोन्स. आपण जे वेगवेगळे क्लोन्स बनवणार आहोत रिकॉम्बिनंट क्लोन्स, त्याचा नंबर हा 1 लाख पेक्षाही जास्त असू शकतो. अँड नाऊ इट कंटेन्स ए कॉपीज ऑफ ऍज मेनी ऍज 50,000 डिफरंट एमआरएनएज. आणि त्या 1 लाख इंडिव्हिज्युअल क्लोन्स मध्ये कमीत कमी किती सॉरी जास्तीत जास्त किती एमआरएनएज मॉलिक्युल्स क्लोन केलेले असू शकतात, म्हणजे सीडीएनए मॉलिक्युल क्लोन केले असू शकतात, तर 50,000 म्हणजे हा नंबर थोडा कमी का, तर काही सीडीएनए मॉलिक्युल्स हे रिपिटेटिव्हली त्या इंडिव्हिज्युअल क्लोन्स मध्ये इन्सर्ट केलेले असू शकतात. मग एवढा जर रिकॉम्बिनंट क्लोनचा नंबर असेल आणि त्या रिकॉम्बिनंट क्लोन्स मधून आपल्याला एक पर्टिक्युलर सीडीएनए सिक्वेन्स जर आयडेंटिफाय करायचा असेल, फर्दर स्टडीसाठी आपल्याला आयसोलेट करायचा असेल, मिळवायचा असेल, तर तो कसा फाइंड करणार. सपोज आपण पॅनक्रिएटिक टिश्यूज साठी जी सीडीएनए लायब्ररीज बनवली आहे आणि त्याच्यामधून आपल्याला इन्सुलिन जीन हा आयडेंटिफाय करायचा आहे, आयडेंटिफाय इन्सुलिन जीन रेकॉग्नाइज करायचा आहे. पण त्याचे एक लाखभर रिकॉम्बिनंट क्लोन्स तयार झाले, सो त्या लाखभर रिकॉम्बिनंट क्लोन्स मधून नक्की कुठल्या क्लोन मध्ये नक्की कुठल्या होस्ट सेल मध्ये तो इन्सुलिन जीन इन्सर्ट झालेला आहे हे आपल्याला काय करायचंय, आयडेंटिफाय करायचंय आणि फाइंड करायचंय. ते लक्षात समजतंय, इट इज वी हॅव टू फाइंड द करेक्ट वन क्लोन इन अबाउट 1 लाख रिकॉम्बिनंट क्लोन्स. समजतंय का? अँड फॉर दिस पर्पज वी यूज द स्क्रीनिंग मेथड्स ऑफ डिफरंट स्क्रीनिंग मेथड्स. सो वी नाऊ वी स्टार्ट स्क्रीनिंग ऑफ जीन लायब्ररी. समजतंय का? इथपर्यंत समजलंय का सगळ्यांना स्क्रीनिंग कशासाठी गरजेचं आहे, स्क्रीनिंग ऑफ जीन लायब्ररी टू फाइंड द वन करेक्ट क्लोन्स फ्रॉम थाउजंड्स ऑर लॅक ऑफ रिकॉम्बिनंट क्लोन्स. सो स्क्रीनिंग इट इज द प्रोसेस ऑफ आयडेंटिफाइंग वन पर्टिक्युलर क्लोन कंटेनिंग द जीन ऑफ इंटरेस्ट फ्रॉम अमंग द व्हेरी लार्ज नंबर ऑफ अदर्स इन जीन लायब्ररी. Here we have to identify the particular clone containing the specific gene sequences. इथे लक्षात, एका पर्टिक्युलर क्लोन मध्ये की जो स्पेसिफिक जीन सिक्वेन्स आपल्याला आयडेंटिफाय करायचा आणि त्याच्यासाठी आपल्याकडे आपल्या हातामध्ये किती लाखो क्लोन्स आहेत, रिकॉम्बिनंट क्लोन्स आहेत, आणि त्यातून पर्टिक्युलर एखादा रिकॉम्बिनंट जीन्स आपल्याला आयडेंटिफाय करायचा, सिलेक्ट करायचा. अँड फॉर दिस पर्पज वी हॅव टू यूज द स्क्रीनिंग मेथड्स. इथे लक्षात, सो इन नेक्स्ट लेक्चर वी कॅन यूज we will see the different screening methods. samajhte ka screening methods apan next lecture la baghuya, kon kon te screening methods ahet, cdna library sathi konta use karu shakto, genomic library sathi konta use karu shakto. itparyanta samajle ka saghyanna? yes ma'am. ha ithun ata navin points suru karnar ahe, ithun ha screening of gene library haja methods baghnar ahot, tatla kahi genomic library sathi asnar ahet, kahi सीडीएनए लायब्ररीसाठी असणार आहे. सो मला वाटते तुमची आता आयएससी एक्झाम सप्टेंबर मध्ये होणार आहे, त्याच्यासाठी मी प्रिमरोज एक बुक शेअर केलं, त्याची पीडीएफ तुम्हाला क्लासरूमवर गुगल क्लासरूमवर शेअर केलेली आहे. त्याच्याबरोबर अजून मला वाटते हा संध्या मित्रा मधले आहे, संध्या मित्रा जेनेटिक इंजिनिअरिंग बाय संध्या मित्रा हे जे बुक आहे त्याची फक्त तो टॉपिक सीडीएनए किंवा जीनोमिक लायब्ररी हा जो टॉपिक आहे तो त्याच्या पीडीएफ फक्त शेअर केलेला आहे. हे दोन्ही बुक्स चांगले आहेत. त्याचबरोबर तुम्हाला नेटवरून सुद्धा काही मटेरियल मिळालं, मला वाटते मागच्या वेळी पण मी नेटवरून घेतलेली पीडीएफ तुम्हाला शेअर केली होती. सो हे स्टडी मटेरियल तुम्हाला अवेलेबल आहे. बऱ्यापैकी मी जे पॉइंट्स घेतले ते प्रिमरोज मधून घेतलेले आहेत. इथे लक्षात, मागच्या वेळी जे आपण सीडीएनए कन्स्ट्रक्शन मध्ये ज्या वेगवेगळ्या मेथड स्टडी केल्या फॉर द कन्स्ट्रक्शन ऑफ सीडीएनए, म्हणजे फर्स्ट स्ट्रँड सेकंड स्ट्रँड सीडीएनए सिंथेसिस साठी सेल्फ प्राइमिंग किंवा इम्प्रूव्ह मेथड, कॅप्चर मेथड, ऑलिगो कॅपिंग मेथड, ह्या ज्या मेथड्स आपण बघितल्या होत्या त्या बऱ्याचशा मेथड्स मी ह्या प्रिमरोज बुक मधून घेतलेल्या आहेत आणि मी ते तुम्हाला शेअर केलेलं आहे. बघितलं का ओपन करून सगळ्यांनी?
बघा वाचा त्यातल्या नोट्स काढा, तुमच्या त्या एक्झाम येईल आणि असाइनमेंट ह्या रविवारी असाइनमेंट मध्ये तुमची एक्झामची डेट नाही ना सांगितली तुम्हाला? नाही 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 तर मग एक्झामच्या आधी शक्यतो ती असाइनमेंट कम्प्लीट करून द्या, जरी या आठवड्यातच एक्झाम. सप्टेंबर सांगितले पण डेट नाही कन्फर्म किती सेकंड वीक ऑफ सप्टेंबर. बरं बरं ठीक आहे, मग त्याच्या आधी मी असाइनमेंट तुम्हाला पोस्ट करेन नको आणि मग आयएससी झाल्यानंतर पोस्ट कर. पण बरं तुम्ही वाचणार का बुक्स? वाचतो नोट्स काढा आणि चेक करून घ्यायचे असेल तर तुम्ही त्या क्लासरूम वर अपलोड सुद्धा करू शकता. मी त्या चेक करेन. चालेल, तुम्ही शक्यतो नोट्स काढायचा प्रयत्न करायचा आहे. एक दोन चार रेफरन्स, मी दोन रेफरन्स बुक्स दिलेले आहेत, तुम्ही अजून नेटवर काही अवेलेबल होत आहेत का बघा. मला अजून काही लिंक्स मिळाल्या, पीडीएफ मिळाला ई बुक्सच्या, तर मी त्या शेअर करेन आणि ती वापरून तुम्ही काय करणार आहात, नोट्स काढायच्या. समजतं? सो हियर वी स्टॉप. थँक्यू.